गुड मॉर्निंग गाइस, कशा सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम. तर सकाळी सकाळी उठल्यावर मेसेज बघितला, सक्षमची स्कूल ऑनलाईन आहे, आज जायचं नाही स्कूलला. थोडंसं रिलॅक्स वाटलं जरा मला, म्हणजे आता काही काही कामं करायची गरज नाही आहे. म्हणून मी गरम पाणी बनवलं आणि खिडकीत येऊन म्हटलं जरा निवांत जरा प्यावं, कारण सकाळची धावपळ जरा आज नाही आहे. मुलं घरात आहेत आणि मुंबईत खूप पाऊस सांगितला, परत रेड अलर्ट सांगितला आहे आणि पाऊस तर गायब आहे. आज वातावरण आहे, बारीक बारीक पाऊस पडतो आहे, पण शाळा वगैरे बंद केल्यात. सो ऑनलाईन स्कूल आहे आज, म्हणून काही जेवण बनवायची घाई नाही आहे. सो निवांत जरा मोबाईल बघत बसले, म्हटलं बोलावर तुमच्याबरोबर गप्पा माराव्या. आणि मुलं अजून झोपलेलीच आहेत, इथे चालल्या मुलांच्या झोपा. नमस्कार फ्रेंड. तर इकडे घेतलेली आहे मी गवार, आणि गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला तर बघूया पुढे कशी बनवणार आहे मी ही गवारची भाजी. सर्वात आधी मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि गॅस पेटवून घेतलेला आहे. वरतून घालूया आता कढईमध्ये तेल. तेल छान गरम झालेलं आहे. जिरं घालूया आणि आलं लसूणची पेस्ट घालूया. ह्याच्यात मिरची पण आहे. आलं लसूणची पेस्ट छान अशी फ्राय झालेली आहे. मसाले घालूया, हळदी आणि घरचं लाल तिखट घालूया. धना पावडर घालूया थोडीशी, परत मिक्स करून घेऊया. मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. वरतून स्वच्छ धुवून घेतलेली गवार घालूया. भाजी छान मिक्स करून घेऊया. भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. परतून आता मीठ ॲड करूया टेस्टनुसार, परत एकदा मिक्स करून घेऊया. तर गाईज भाजी आता परत छान मिक्स झालेली आहे. आता झाकण ठेवून येणार बारीक गॅसवर ही गवारीची भाजी छान अशी शिजवून घेऊया. भाजी झाकण खोलून परत एकदा छान हलवून घ्यायची आहे. चेक करायची असते मध्ये मध्ये, नाही तर जळून जाईल. सो परत गॅस बंद झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवायला लावूया. तर गाईज इथे बघू शकता की आपली भाजी आहे ना छान अशी शिजलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूड घालून घेते वरतून आणि परत एकदा मिक्स करून घेते. आणि आता 2 मिनटं परत झाकण ठेवून येणार बारीक गॅसवर. 2 मिनटात भाजी रेडी. आत्ता शेंगदाण्याचा कूट घातला, तो शेंगदाण्याचा कूट थोडासा भाजीत मिक्स झाला पाहिजे, शिजला पाहिजे. त्यासाठी 2 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजून घ्यायची आहे. तर गाईज बघू शकता की भाजी आपली किती छान रसरशीत अशी शिजलेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप टेस्टी होते. बघू शकता खूप अशी सुकी पण नाही आहे आणि खूप ग्रेव्हीवाली पण नाही आहे. मेडियम आपली भाजी अशी छान शिजलेली आहे. चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि फार टेस्टी झालेली आहे. इथे करते मी छान छान अशा मस्त लुसलुशीत चपात्या. आणि पाऊस खूप असल्यामुळं रेड अलर्ट आहे आणि शाळांना सुट्टी दिलेली आहे. सुट्टी मीन्स ऑनलाईन क्लासेस चालू केलेले आहेत. आता मुलंवरती बेडरूममध्ये बसून ऑनलाईन क्लास करत आहेत आणि मी जेवण बनवते. बाहेर एकदम धोधो पाऊस चाललेला आहे. दाखवते तुम्हाला मुलं कसे क्लास अटेंड करतात. चपात्या बनवते मी. चला तर अशा छान छान चपात्या बनवते आणि मुलं पण काय करतात ते तुम्हाला दाखवते. ऑनलाईन अभ्यास कधीतरी लेक्चर चालू करायचं तर ते लवकर चालू करता येत नाही, होतंही नाही. तरी पण आता जॉईन झालेलं आहे मीटिंग.
इकडे कृतिका तिचा क्लास अटेंड करते ऑनलाइन आहे. कृतिका गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. फारस ऑनलाइनचा फारस कंटाळा येतो मुलांना, ते चांगला मीटिंगमध्ये दिसत पण नाही आणि अटेंड तर करायलाच लागतं आणि सक्षमची तर मीटिंग चालू पण होत नाही लवकर. कृतिकाचा तरी कधी तरी सॅटर्डेला असतो ऑनलाईन, पण सक्षमचं आता बऱ्याच दिवसातून कोविड नंतर ऑनलाईन चालू केलेलं आहे. सो सक्षमला खूप इरिटेटेड वाटतं अभ्यास करायला. इथे झालेलं आहे माझं जेवण रेडी. डाळ गवारीची अशी मस्त रस्सिली एकदम ज्युसी ज्युसी भाजी. आणि इकडे आहे जिरावाला राईस, चपाती. तर गाईज या तुम्ही पण जेवायला, छान छान असं मस्त डाळीची तर आज एकदम टेस्टच भारी आहे. इकडे बघू शकता कंटिन्यू पाऊस चाललेला आहे, कंटिन्यू येत नव्हता तोपर्यंत, काय वाटत नव्हतं ये पाऊस कधी येईल पाऊस कधी येईल असं वाटत होतं. म्हणून आता आला आहे ना, तर इतका पाऊस पडतोय ना बाहेर निघणं पण मुश्किल आहे.